आणि बुलेट दिली त्या घातले. पहिले तिने जीपे मारले आणि जीपे चालवला म्हणून तिने परत कार्ड मारले आणि त्याच्या कसं सकलसून प्लगाकडसून काय झालं खबर ना, तिथून त्याचे चक्कू घातलं होतं. कार्ड बाहेर पडले स्लीप आणि तो पळालो ऐसून गाडी थंय चिरेन पळालो होतो आणि बुलेट पेटली. ओके. पेट्रोल पंपावर काय डॅमेज झालं? नाही, पेट्रोल पंपावर काय डॅमेज नाही. कोण असलं आणि माझ्याबरोबर राजाराम असलो आणि सगळे असले, म्हणजे आम्ही सगळे असलो. कितल्यांक सुमार बळी झाले? 12 सुमार. तो कोण इंडियन असलो का फॉरेन? लोकल. त्याबरोबर धाकटो भुरगो असलो, बियान पळालो. ओके. म्हणजे शॉक सर्किट बीन जाऊ शकता अशें म्हणून येता. बॅटरीकडे काय झालं लगाकडून गाडी बंद आली त्या टायम. तो पेट्रोला गेल्लो, पेट्रोल घालून झाले, सगळे झाले, नॉर्मल पेट्रोल घातले, पेमेंट घेतलो. पेमेंट म्हणजे कार्डान घेतलो, कार्ड मशीनातून. आणि त्यांनी जेव्हा तर गाडी स्टार्ट मारली, स्विच ऑन केलो, तेव्हा तर बॅटरी शॉर्ट झाली आणि आग लागली. आग लागता आणि आमच्या भुरग्यांनी फायर एक्सटिंग्विशन असले ते फोडले, सगळी पालयली. तिथून आमकां ह्या राजेश भावान मदत केली. तो येऊन मागीर आपल्या शॉपा वरसून धांवन येयलो, फायर एक्सटिंग्विशन घेऊन त्यांनी मदत केली. मागीर ती बुलेट त्यांनी ओडून सायटी गेली. त्याचे खूप उपकार आमकां की त्यांनी आमकां इतकी मदत केली. आपका पूरा नाम भाई? राजेश मैथिली. ओके. तो क्या उस टाइम? मैं शॉप में वर्क कर रहा था, इधर से आग लग रहा था, धुआं आ रहे थे. आते समय मैं भाग के आया. भाग के आने के टाइम ये गाड़ी के ऊपर आग ले गए तो मैं हमारा क्या बोलते हैं खुद रिस्क लेके हम जाके उसको बुझाए. अच्छा. गाड़ी ओढ़ के हाँ, बाद में हम जो होने के बाद हम गाड़ी खींच के बाहर लेके गए. नहीं तो बहुत बड़ा इन्सिडेंट हो जाते. अच्छा. नमस्कार. आम्ही आसात हरमल पेट्रोल पंपाकडे आसात आणि तुम्ही फाटल्यान जी बुलेट पळयतात, बुलेट आगीन मिळून फुल काबार जाल्ले आसा, कांयच उरलेलें ना. हेचें अशें जालें की 12च्या सुमारान एक पेट्रोल घालपाक आयलो आणि त्यांनी पेट्रोल घातलें आणि जेणी कार्ड दिले अमावंट पे करपा खातीर. मागीर तांणी स्टार्ट मारल्या उपरांत खंय तरी बॅटरी खालच्यान स्पार्क जाले आणि आग जी आसा लागले. आणि त्याच्या उपरांत हांगा पेट्रोल पंपाचे जे कर्मचारी आशिल्ले आणि ताच बरोबर हांगा एक गॅरेजीन एक काम करता तो धांवत आयलो आणि फायर एक्सटिंग्विशन जी आसा ते तेंच्यांनी काडून पालयले. आणि त्याच्या पयलीं जर बुलेट जर ओडून जर फुडें घेयना जाल्यार हांगा पेट्रोल पंपा कडल्यान खूप व्हडलो इन्सिडंट जावपाची शक्यता आशिल्ली. तो जो गॅरेजीन काम करपी जो व्यक्ती आशिल्लो तांणी ओडून काडले आणि फुडें हाडून दवरले आणि त्याच्या उपरांत सगळे तेंच्यांनी पालयल्या. खंय तरी व्हडले इन्सिडंट जावच्या पयलीं खंय तरी अंडर कंट्रोलान आयले आणि लोकल आणि हांगा जे स्टाफ आसा पेट्रोलियम भारत पेट्रोलियम जे जे स्टाफ आसा तांच्यांनी सगळ्यांनी मिळून हे खंय तरी व्हडले इन्सिडंट जावच्या पयलीं तांच्यांनी अंडर कंट्रोलान हाडल्या आणि खंयची इंजुरी जाल्ले ना. त्या बायक रायडर आणि त्याच्या वांगडा एक ल्हान भुरगो आशिल्लो. जेन्ना ते आग लागले तेन्ना ते पळ काडले हांगाच्यान खंय तरी कितें इन्सिडंट जावंक जायना म्हणून. पूण एकंदर आयज 12 सुमार हरमल पेट्रोल पंपाच्या देगेक ही इन्सिडंट घडल्या. बायक फूल काबार जाल्या पण कसली जिवीत हानी जाल्लेली ना. प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी.